दुसरीकडे सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्या प्रकरणाच्या तपासाची केस सीबीआयकडे देण्याची शिफारस आता बिहार सरकारनं केली आहे. सुशांतच्या वडिलांनी केलेल्या विनंतीनंतर हा निर्णय बिहार सरकारनं घेतल्याचं मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जाहीर केलंय. पोलीस महासंचालक गुप्तेश्वर पांडे यांना यासंबंधीची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्री नितीश कुमारांनी दिलेत. मुंबई पोलिसांकडून तपासात अडथळे आणले जात आहेत, त्यामुळे सीबीआय तपास व्हावा अशी मागणी सुशांतच्या वडिलांनी केल्याचं बिहारच्या मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीयानं पीटीआय या वृत्तसंस्थेला सांगितलेलं आहे. तेव्हा नितीश कुमार नेमकं काय म्हणालेत आपण सविस्तर बघूयात. बिहार पोलीस महासंचालक गुप्तेश्वर पांडेंची सुशांतचे वडील त्यांच्यासोबत बातचीत झाली. सिंग यांनी सीबीआय तपासाची मागणी केल्याचं महासंचालकांनी आपल्याला सांगितलं. याबाबतची सर्व प्रक्रिया आजच पूर्ण करणार असल्याचं नितीश कुमार म्हणाले. बिहार पोलीस सीबीआय तपासाची शिफारस लगेच करेल. बिहार सरकार देखील सुशांत आत्महत्या प्रकरणामध्ये आता इन ऍक्शन आलंय असं म्हणायला हवं. दरम्यान बिहार सरकारच्या या निर्णयावरती शिवसेना खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. ते नेमकं काय म्हणतात आपण बघूयात. बिहार की पोलीस मुंबई में आकर जानकारी ले सकते, जांच नहीं कर सकते. अगर उनको जानकारी चाहिए तो जरूर डीजी लेवल पे बात हो सकती है, गृहमंत्री लेवल पे बात हो सकती है, लेकिन आप अगर पैरेलल इन्वेस्टिगेशन करेंगे तो मुझे लगता है ये मुंबई पुलिस के साथ अन्याय होगा. और अभी तो सीबीआई की इंक्वायरी आप कैसे कर सकते हो? आपको क्या अधिकार है, आपको क्या हक है, आप कौन है? महाराष्ट्र में हुआ है अपराध तो महाराष्ट्र की पुलिस सक्षम है.